चैत्र महिनो माझ्या आवडीचो महिनो, कारण ह्या महिन्यात पाडवो येता. माझ्या प्रत्येक कार्याची सुरुवात पाडव्यापासूनच मी करतोय. गेल्या पाड्यात हॉटेल टाकणार होतस, त्याचा काय झाला? भाऊ वाढवो येलो ना. वैशाख इलो म्हणजे लग्नाचे सीझन, त्यात हे वैशाख वनवो लोकांका गरम होता. मग मी काय करतोय, लग्नात पेप्सी घेऊन फिरतोय. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या पेप्सी चोकी असतात. माझा धंदो पैसोच पैसो. हा ओ दादांनो, तुमच्या घराकडे फणस हा रे, पर किती? ज्येष्ठ महिना इलो म्हणजे वट पौर्णिमा. माझी बायको थंय वाडाभोवती 7 फेरी मारता आणि हय मी 5 फळांसाठी गाववर फेरी मारतोय. विठ्ठला, अरे आषाढ महिना इलो. पूर्वी आषाढ महिन्यापर्यंत पेरे आणि लावणीची कामं होऊन जायची, आणि आता पाऊस नाही पडणार म्हणून पेरे आणि लावणीसाठी श्रावण महिन्याची वाट बघू लागता. विठ्ठला, निसर्गाकडे लक्ष ठेव रे. तुम्ही माणसं सोयीने वागा. भावाशी रात्री प्लॅन केलो हा, येतलस मा? अरे वेडो झालोस काय? अरे मेला श्रावण महिना सुरू झालो, मांस मच्छी मटन सगळा बंद. काय काही लोक श्रावण पाळतात, काही लोक श्रावण भाद्रपद पाळतात, पण मी श्रावण भाद्रपद अश्विन 3 महिने पाळतात. काय आधी आमचे श्रावणी सोमवार सुरू होतात, मग काय नागपंचमी येते, त्याच्यानंतर अष्टमी, त्यानंतर आमची चतुर्थी, मग पितृपक्ष, त्यानंतर आमचे घट बसतले, आणि त्यानंतर दिवाळी. नाही नाही नाही, आपला तो कार्यक्रम होतो. अरे अश्विन मध्ये पोचलो म्हणजे आता कापणीची कामं सुरू करूची आहेत. अरे वेळ झालोच का? चल चल येते मी. भावाशी एक काम होता. भावाशी, कार्तिक महिन्यात माका काय सांगू नको, मळणी आणि झोडपणीची खूप कामं सुरू असतात. हा चल येतो. थांब तू पण ये. चल घेऊन जा. रे बाबी, खय चाललंस? मार्गशीर्ष येलो ना, बायलेचे गुरुवारचे उपवास सुरू आहेत. आज घरात आवडतल्या बायकांका घेऊन कार्यक्रम होतलो, मग त्या बायकांका वाण देऊक नको, तेच घेऊक चाललंय. काय वाण देतेलास? कपडे धुवायचे साबण. तू ये. हा म्हणजे तुझ्या बायलेक धाड. हा चल येतय. आणि हो, रातच्या कांदळावर जाऊचा धायकालो असा. चल वेळेवर ये. हा चल. मुंबईत जाणार होतस ना? अरे पुष महिना सुरू झालो ना, मुहूर्तच सापडणार नाही. माघ महिनो इलो म्हणजे माघी गणेशोत्सव. गणपती बाप्पा मोरया. फाल्गुन वर्षाचं शेवटचं महिनो. वर्षभर जा काय वाईट साईट केला त्या शिंग्यात टाकतलंय आणि त्याची होळी करतलंय आणि बॉम्ब मारतलंय. आणि चैत्र महिन्यापासून नवीन सुरुवात करतलंय. चला आता चाललंय शबाय मागू, तुम्ही पण यावा.